स्टुडंट्स, आपण मागच्या भागात पाहिलेलं आहे व्हॉट इज मीन बाय प्युअर सबस्टन्सेस. प्युअर सबस्टन्सेस हॅज some definite chemical composition and some definite properties. Pure substances also further divided into elements and compound. Now we see pure substances divided into elements and compounds. What is meant by element? Element means a pure substances which cannot be broken down into simpler substances by ordinary chemical changes. कोणत्याही केमिकल चेंजेसनी प्युअर सबस्टन्सेस काय होत नाही, ब्रोक होत नाहीत. त्यालाच आपण काय म्हणतो, एलिमेंट. एलिमेंट फॉर एक्झाम्पल ऑफ एलिमेंट मीन्स सोडियम, कार्बन, नायट्रोजन इज ए एलिमेंट. Now the elements also further divided into three types. Elements also further divided into three types which are metal, non-metal and metalloids. Means metal म्हणजे धातू, non-metal means अधातू आणि metalloids means धातू सदृश्य. Metals have some its basic properties. धातूला एक विशिष्ट काय असते, कॅरेक्टरिस्टिक्स असते, प्रॉपर्टीज असते, त्याचा एक गुणधर्म असतो आणि त्या गुणधर्मावरून आपण त्याचं आयडेंटिफिकेशन करू शकतो की हा मेटल आहे की नॉन मेटल आहे की मेटलॉइड्स आहे. केमिकल अँड फिजिकल प्रॉपर्टीज वरून आपण त्याचं काय करू शकतो, आयडेंटिफिकेशन करू शकतो, ओळखू शकतो की हा धातू आहे. तर यासाठी आपल्याला त्याचे गुणधर्म काय आहेत आणि प्रॉपर्टीज काय आहेत ते अभ्यासले पाहिजे. म्हणजे नेमका मेटल कोणता आहे, नॉन मेटल कोणता आहे. जर मेटल अँड नॉन मेटल जर जवळ ठेवले तर आपल्याला मेटलच्या कॅरेक्टरिस्टिक्स प्रॉपर्टीज काय आहे त्या जर अभ्यासल्या तर आपण त्याच्यावरून पर्टिक्युलर हा मेटल आहे हे आपण आयडेंटिफाय करू शकतो. त्यासाठी आपण मेटलच्या प्रॉपर्टीज काय आहे ते पाहूया. नाव फर्स्ट प्रॉपर्टी इज इट्स हॅव अ लस्टर. इट्स हॅव लस्टर. लस्टर मीन्स शायनिंग, शाईन. म्हणजे मेटल काय, मेटलला काय असते, चकाकी असते. इट हॅज अ डेफिनेट शाईन. तो एक चकाकी देतो, चमकतो, म्हणजेच तो काय आहे, मेटल आहे. म्हणजे याचा पहिला गुणधर्म प्रॉपर्टी काय आहे, इट हॅव अ लस्टर. त्याला मेटलला त्या ज्या एलिमेंटला एक चकाकी असते त्याला आपण काय म्हणूया, मेटल म्हणूया. नेक्स्ट प्रॉपर्टी इज इट कंडक्ट्स हीट अँड इलेक्ट्रिसिटी. हे काय, विद्युत वाहक जे आहेत ते काय आहेत, मग धातू आहेत, मेटल आहे, ते काय करतात, हीट आणि इलेक्ट्रिसिटी काय करतात, विद्युत आणि उष्णता काय करतात, वाहून नेतात. म्हणजे हे काय झालं, त्याचा एक गुणधर्म झाला. या गुणधर्मावरून आपण तो मेटल आहे हे आयडेंटिफाय करू शकतो. नेक्स्ट प्रॉपर्टी इज इट कॅन बी ड्रॉ इनटू अ वायर. त्याच्यापासून आपण काय करू शकतो, एक थिन वायर तयार करू शकतो. म्हणजेच काय आहे, त्याला त्याची प्रॉपर्टी काय आहे, जर आपण त्याला मेल्ट केलं, मेटलला काय केलं आपण, मेल्ट केलं, त्यापासून आपण एक थिन तार अशी बारीक अशी तार तयार करू शकतो. आपण पाहतो ना आपल्या आजूबाजूला तार आहेत, तर तार कशापासून बनलेल्या आहेत, मग मेटल पासून, धातू पासून बनलेल्या आहे. म्हणजे धातूची प्रॉपर्टी काय आहे, गुणधर्म काय आहे, इट कॅन बी ड्रॉ इनटू वायर. एका वायर मध्ये त्याचं काय करू शकतो आपण, त्याला कन्व्हर्ट करू शकतो. नेक्स्ट प्रॉपर्टी इज कॅन बी हॅम्बर्ड इनटू थिन शीट्स. आपल्यामध्ये शीट्स आपण नेहमी वापरतो, ॲल्युमिनियमची शीट घ्या, है ना, लोखंडाची शीट घ्या. म्हणजे काय आहे, एक मेटलची शीट घ्या. आपण काय म्हणतो, एका मेटलची शीट घ्या. म्हणजेच त्याचा गुणधर्म इट हॅमर्ड. आपण जर त्याचे मेटलला जर वितळून आपण जर त्याला जर हॅम्बर्ड केलं, त्याला जर ठोकलं, त्याच्यापासून काय तयार करू शकतो आपण, एक पत्रा तयार करू शकतो. म्हणजे लोखंडाचा पत्रा, ॲल्युमिनियमचा पत्रा किंवा कॉपरचा, तांब्याचा पत्रा हे आपण दैनंदिन जीवनात आपण वापरतोच. म्हणजे हे कशापासून बनलेले असतात, मग मेटलपासून, धातूपासून बनलेले असतात. म्हणजे इट कॅन बी हॅम्बर्ड इनटू थिन शीट. एका बारीक अशा
पातळ अशा शीटमध्ये पत्र्यामध्ये आपण त्याचं कन्व्हर्शन करू शकतो. यावरून आपल्याला ते मेटल आहे हे आपल्याला आयडेंटिफाय होऊ शकतात. म्हणजे मेटलला काय असते, विशिष्ट चकाकी असते आणि मेटल हे विद्युत किंवा उष्णता वाहून या ठिकाणावरून त्या ठिकाणी म्हणजे ट्रान्सफर ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी करू शकतात. देन इट कॅन बी ड्रॉ इनटू वायर. त्याच्यापासून आपण एक थिन अशी तार वायर म्हणजे तार म्हणजे वायर अशी बनवू शकतो, कॉपरची, गोल्ड, कशाची पण. आणि कॅन बी हॅम्बर्ड इनटू थिन शीट. आपण मेटल पासून वेगवेगळ्या आकाराचे पत्रे सुद्धा बनवू शकतो. त्याचं एक्झाम्पल बघूया आपण. नाउ टेक एक्झाम्पल. गोल्ड, सोने, सिल्वर, कॉपर, तांबे, चांदी हे काय आहे, मेटल आहेत, धातू आहेत. पण त्याचं एक एक्सेप्शन पण आहे. मर्क्युरी इज अ लिक्विड फॉर्म. मर्क्युरी कसं आहे, लिक्विड फॉर्म आहे, एक द्रव्य आहे जे आपण थर्मामीटर मध्ये पाहतो. हे काय आहे, लिक्विड आहे. त्यामुळे आपण काय मोजतो, आपण टेम्परेचर मोजतो. बॉडी टेम्परेचर मोजायसाठी या मर्क्युरीचा वापर केला जातो. पण हा जो मर्क्युरी आहे हा लिक्विड फॉर्म मध्ये आहे, हे द्रव्य आहे, पण ते काय आहे, मेटल आहे. हे एक धातू आहे, पण आपल्याला ते कशामध्ये, सॉलिड फॉर्म मध्ये मिळणार नाही. ते काय, मर्क्युरी इज अ लिक्विड फॉर्म. हा मेटल मधला काय आहे, एक्सेप्शन आहे. नेक्स्ट इज अ नॉन मेटल. नॉन मेटल म्हणजे काय, अधातू. म्हणजे यापेक्षा त्याच्या काय असतील, प्रॉपर्टी डिफरंट असतील. म्हणजेच आपण मेटल आणि नॉन मेटल जर जवळ आणलं तर आपल्याला मेटल कोणते आणि नॉन मेटल कोणते हे आपण आयडेंटिफाय करू शकतो. म्हणजे आता नॉन मेटल जर पाहायचं झालं तर कसं आहे, मेटल हॅव नो लस्टर. मेटल हॅव नो लस्टर मीन्स मेटलला, धातूला एक विशिष्ट चकाकी नसते, तो चमकतो का नाही. आता हा खडू आहे, हा खडू कसा आहे, माझ्या हातात चॉक आहे बरोबर. या चॉक हा चकाकत आहे का नाही, हा चकाकत नाही आहे. याला स्वतःची शाईन, इट हॅज नो ओन शाईन, याला स्वतःची शाईन नाही आहे. म्हणजेच हा काय आहे, नॉन मेटल कंपाऊंड आहे, नॉन मेटल आहे, अधातू आहे. म्हणजे याला स्वतःची काय आहे, चकाकी नाही. याचे एक्सेप्शन आहे डायमंड अँड आयोडीन. डायमंड अँड आयोडीन इज अ एक्सेप्शन. म्हणजे हे काय, नॉन मेटल आहे, पण याला डायमंडला आपण जर डायमंड घेतला तर काय, चमकतो. डायमंड हा चमकतो, पण इट इज ए नॉन मेटल. इट इज ए नॉन मेटल. आयोडीन इज ऑल्सो हॅव अ शाईन, हॅव अ luster, but it is a non-metal. Next is a property. Next property is poor conductor of heat and electricity. It is a pure conductor of heat and electricity. म्हणजे नॉन मेटल हे काय आहे, अगदी मेटलच्या विरुद्ध प्रॉपर्टी आहे. मेटल हे विद्युत वाहून नेऊ शकतात, उष्णता वाहून नेऊ शकतात, पण नॉन मेटल हे विद्युत आणि उष्णता वाहून नेऊ शकत नाहीत. बट इट हॅज ऑल्सो एक्सेप्शन. इज ग्राफाइट. ग्राफाइट हे it conduct heat and electricity, but it is a non-metal. Next is it cannot be hammered into sheets or drawn into wire. जसं मेटल पासून आपण काय केलेलं आहे, एक शीट तयार करता येते, वायर तयार करता येते. बट नॉन मेटल पासून आपण पत्राही बनवू शकत नाही आणि वायरही बनवू शकत नाही. म्हणजे या प्रॉपर्टीवरून आपण हा एलिमेंट, आपण एखादा कंपाऊंड मेटल आहे की नॉन मेटल आहे, आपण हे आयडेंटिफाय करू शकतो. एक्झाम्पल ऑफ नॉन मेटल ए आयोडीन, नायट्रोजन, कार्बन. आयोडीन, नायट्रोजन, कार्बन, इट इज एक्झाम्पल ऑफ नॉन मेटल. थर्ड इज metalloids. Metalloids means it is the intermediate between metals and non metal. म्हणजे याच्या प्रॉपर्टीज कशा आहेत, मेटल आणि नॉन मेटलच्या मध्ये आहेत. म्हणजे हे मेटल सुद्धा आहेत, काही नॉन मेटल आहेत. म्हणजेच काय आहे, हे सेमी मेटल्स. म्हणजेच काय आहे, सेमी मेटल्स आहे. म्हणजे यामध्ये काही मेटलच्या प्रॉपर्टीज पण आहेत आणि काही नॉन मेटलच्या प्रॉपर्टीज आहेत. म्हणून याला आपण मेटॅलॉइड असे म्हणतो, म्हणजे धातू सदृश्य. एक्झाम्पल ऑफ मेटॅलॉइड्स आर आर्सेनिक, सिलिकॉन अँड जर्मेनियम. आर्सेनिक आणि सिलिकॉन, जर्मेनियम हे मेटॅलॉइडचे एक्झाम्पल आहेत.
आता आपण पाहिलेलं आहे मेटल, नॉन मेटल अँड मेटलॉइड्स. यावरून, या प्रॉपर्टीजवरून आपण तीन जे धातू, अधातू आणि धातू सदृश्य दैनंदिन जीवनात जे आपल्याला आढळतात, जे कंपाऊंड, जे सबस्टन्सेस आपल्याला दिसतात, त्या प्रॉपर्टीवरून तो मेटल आहे की नॉन मेटल आहे की मेटलॉइड आहे हे आपण अभ्यासू शकतो आणि सांगू सुद्धा शकतो. थँक्यू फ्रेंड्स.